आम्हाला पॅकेज कितीला पडलं तुम्हाला सांगतो. कपल दोघांना 3 दिवस 3 रात्र आणि 4थ्या दिवशी चेकआउट. हे आम्हाला काजलला घेऊन आलो का महाबळेश्वरला सोडलं. सोडलं आम्ही काजल आणि पूजाला महाबळेश्वरला सोडलं. जास्त गरम मग थंड मग तिकडे सोडलं. तिकडे सोडलं त्यांना. दोन्ही बाबूला मिस करले. ही म्हणजे छोटी बाबू, ही जुने बाबू, ती नवीन बाबू. नमस्ते सर्वांना. आज महाबळेश्वरमध्ये आज आमचा 4था दिवस. 3 दिवस आमचं पॅकेज होतं ते संपलेलं आहे. आज आम्ही ब्रेकफास्ट करणार. आता वाजले बघा किती, आता वाजले आहे 9:20. आता आम्ही खाली ब्रेकफास्ट करणार आणि आमची बस आहे 10:30 वाजता. आणि रूम बघा टोटल जसं आम्हाला दिला होता तसं आम्ही व्यवस्थित ठेवलेलं आहे. टॉवेल 3, आमचे टॉवेल टोटल 5 झाले आज. इकडे 2 आहेत, तिथे न्यायला विसरले वाटतं ना. आणि पॅकिंग झालेली आहे इकडे. हे सर्व इकडे पॅक होणार. आमचे बॅग सर्व पॅक झालेले आहेत. सँडल्स रेडी आहेत आणि बेड एकदम जसा होता तसंच दिलेलं आहे. सर्व एम्प्टी आहे. सर्व चेक करून घ्यायचं की काय राहिलं की नाही राहिलं. हे त्याचं डस्टबिन होतं. इकडे आपलं चार्जर आहे फक्त. आणि तुम्ही विचाराल की अविनाश पूजा कुठे आहेत, तर ते खाली गेलेत ना. आणि इकडे बघू शकता सर्व क्लिअर करून दिलेलं आहे. लाईट्स ऑफ. आणि तू रेडी? ओके. आणि नाश्ता कसा करणार आहे आपण? लाईट. मी तर ऑलमोस्ट नाहीच करणार आहे. आणि तुम्हाला एक सांगतो, इकडे आम्ही बघा काय घेतलेलं आहे. ही प्रवासाची गोळी घेतलेली आहे, 4 घेतलेली आहे. आणि ती अर्धा तास अगोदर घेणार आहे. म्हणजे 10:30ची आमची जी बस आहे ती एक्झॅक्ट टायमावर निघते. तर आम्ही ती गोळी 10 वाजता घेणार आहे. म्हणजे ते अर्धा तास डिझॉल्व्ह होईल ना. चला आता आपण जाऊया खाली, बघूया नाश्ता काय. मी तर करणार नाही, काजल थोडासा करेल आणि ते दोघं नाश्ता करायला गेलेत. काय नाश्ता ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. आणि प्रवास बघूया आपण. थ्री 2 चावी काढली की लाईट गेली है ना. 103 आपल्याला लक्षात राहील आपला नंबर. तर आपण चेकआउट नाही करत अजून. हा आपल्याकडे टाईम अर्धा तास. 9:30 वाजलेत बघा. गाडी 10:30ची आहे ना आपली. हे कसं आहे ॲटमॉस्फिअर कसं आहे? गोल फिरव. प्लिझंट आहे ना एकदम मस्त. जरा पण असं वाटणार नाही, कंटाळा पण येणार नाही, घाम पण येणार नाही आणि काहीच नाही. एकदम शांत. आणि तो आपला गेट एंट्री आहे ना. हो. हे नाश्ता एवढा चांगला आहे पण मी असं कमी खायचं आहे ना. हां, हे आता वडे आता समजा निघायचं नसतं ना तर 5-6 वडे तरी खाल्ले. 6 वडे ते मस्का ब्रेड खोलून दाखव. आपण ब्रेड नेहमी खोलून नाही दाखवलेला. मस्का लावून देतात ना. आणि त्यासोबत चहा बरोबर आपण खायचं. वडा सांबार. आणि ते काय हे तू हे नाही घेतलं उपमा? मी जॅम नाही घेतला. आता तुम्हाला आपली बस दाखवतो. बस बघा इकडे आलेली आहे. आणि त्यासोबत बघा इकडे गोळी पण रेडी आपली. ही आपली बॅग्स. ही बघा आपली स्लीपर बस. चला आता बस लागेल. विजर आहे माझी पाठची बॅग घेतो आणि खाली जातो. बस आपली आलेली आहे. नाश्ता तर केला आहे मी ॲक्च्युली चांगला. पोटभर म्हणजे 70% केला आहे, कारण नंतर भूक नको लागायला. ही गोळी चला आता आपण जाऊया. चला आपली पॅकिंग झालेली आहे. गाडी पण आपली आलेली आहे आणि 3 जण खाली आहेत. आता आपण जाऊया. तर आमचा एकदम रिस्पॉन्स पॉझिटिव्ह होता. एकदम छान आहे. तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की सांगा. आता जी बस आहे, बसची तिकीट आमची यायची जायची एका पर्सनची 2000. म्हणजे यायची 1000 रुपये, जायची 1000 रुपये. जे तर तुम्ही बसून आलात तर 500 रुपये यायचे, 500 रुपये जायचे. चला आता आपण जाऊया. ही की आपण आता रिसेप्शनवर देऊया. हातात दाखवा जादू. हातात दाखवा. घे. हां, अविनाशनी पण घेतली. आम्ही 3घांनी एक घेतली बघा.
हे आम्ही घेतले पार्सल. 3 महिन्यात क्वालिटी सीजन. गुड मॉर्निंग अंकल, जरा स्लो चलाओ. इधर सब ट्रेनिंग ही है ना. हाँ, वो टर्निंग की वजह से थोड़ा ना ऐसा ऐसा सही हिलता है. ट्रेनिंग ही है ना, सब पूरा वाई घाटून करने तो पूरा बहुत. चलो चलो, थैंक यू. सीट है. कितना सीट है आपका? 4 बांद्रा चला नगर जो कल इधर जाती रोड. आमची सीट बघा. जोड करूया जरा, लाईट लावूया. एसी चालू आहे आपली. इकडे एक बसत ना, ही एक आणि वरती एक बस. हे सिंगल आहेत आणि ह्या साईडचे आमचे 2 आहेत आणि वरती 2 आहेत आणि असे लाईनीतून 5-5 आहेत. आणि इकडे बघा, हे चादरी ना असे पॅकेटमध्ये देतात, नंतर आपण काढायचे आणि अंगावर विंगावर घ्यायचं. आणि सध्या तर आम्ही बसूनच ट्रॅव्हल करणार आहे. चला बघूया पाठी आम्ही पूजा आणि काजल काय करतात. आता आपण बघा बसच्या एंडला आहे. बसचं नाव बघा आणि सर्व सीट्स खाली आहे. सर्व वेगवेगळ्या ठिकाणी पिकअप्स आहेत. इकडे 1-1 आहे आणि इकडे 2-2 आहे. साईड पर्स आहे इकडे. पाणी घेतलं ना. थँक्यू. पाणी का बॉटल. थँक्यू. पाण्याची बॉटल आलेली आहे. तसं हे सीट बीट एकदम नरम आहे ना. हे सध्या आता तर नको आहे ना. हे इकडे चार्जिंग पॉईंट पण आहे. जशी गाडी आत येताना होती तशीच गाडी आहे ना ही. आणि त्यांना विचारलं मी की अविनाश आणि पूजाला पण बोलवलं इकडे, बसून तिकडे बोलूया. हॉटेलबद्दल सर्व इन्फॉर्मेशन तुम्ही तर बघितलं ना कसं हॉटेल होतं. हॉटेल एकदम चांगलं आहे. काहीतरी ॲडव्हान्टेज असतात आणि काहीतरी डिसॲडव्हान्टेज असतातच है ना. आणि इथे आमचं हॉटेल आहे बघा है ना. हा हॉटेलची एंट्री आहे ही है ना. आणि किती जवळ मार्केटपासून आहे तुम्हाला दाखवतो. आता समोर जो रस्ता दिसतो, समोर जो रस्ता ते महाबलेश्वर बस स्टँड आहे. बस स्टँडपासून ऑलमोस्ट 100 स्टेप्सच आहे ना आपलं हॉटेल. खूप जवळ आहे. हां, खूप जवळ आहे. हा आपला बेनिफिट होता म्हणून आम्ही हा हॉटेल बुक केला. आता इथे बघा, आपण 10:30ला बरोबर गाडी सुटली होती. आता इकडे वाजले आहेत 11:10. गाडी तर चालते ते, पण आम्ही सेफ कंडिशनमध्ये अजून जरा. कारण की आम्ही झोपलो नाही अजूनपर्यंत. आम्ही काय झोपायचं बूट आणि आता पंचगणीचा स्टॉप आलेला आहे ना. अशी सर्व माणसं येतात आहेत. आणि लास्ट टाइम पण आपण बघितलं तर पंचगणीमध्ये जास्त माणसं उतरली होती है ना. चला बाहेरून बघ कसं दिसतं. इथे आली गाडी बाबा ही पंचगणी ब्रांच. हे समोर पण गाडी सुटली. 3-4 सीट आलेत ना इकडे. बरोबर आहे ना. गोळीने झोप आली. 12:30 वाजले. 20 मिनिट 20 मिनिटं हॉल्ट आहे गाडीचं. 12:30 वाजले. गोळी घेतली ना, झोप आली. झोप असं डोकं जड झालं. मॅडमने बघा काय घेतलं. इथून पुणे डिस्ट्रिक्ट चालू झालेला आहे.
7:45 आणि पुणे आलेला आहे आणि आता माणसं चढतात बोलले का बाहेर बघूया. आणि आता गरमी जरा वाटते की हा गरमी सुरू झाली आहे जरा है ना. महाबळेश्वर टूर संपली. हा इकडून संपलेली आहे. आणि आता अविनाश पूजा इकडेच बसले होते. माणसं चढणारे म्हणून ते परत पाठी गेले आपल्या इकडे. कोणाची सीट असेल तर ते बसतील. पुढचे तुम्हाला अपडेट देतोच. काय काय वेगवेगळा प्लॅन होईल तर तुम्हाला ते दिसणारच. अजून एक तुम्हाला सांगू का, जर आपण एवढ्या सर्वांना हेल्प करतो सांगून तर एक सांगतो की किती पण गाडी पॉश असू द्या, आपण जाताना ती बस होती ना ती एकदम पॉश होती. म्हणजे त्याच्यापेक्षा वरच्या लेवलची बस खूप रेअरली आहेत, पण ती अप लेवलची बस होती. त्याच्यात पण आम्हाला अनकम्फर्टेबल झालं. म्हणजे जी ज्यांना बस लागते ना त्यांना ती लागणारच, कितीच पॉश असू दे किती चांगली असू दे. तर आम्ही डिसाईड केला की जिकडे जिकडे पॉसिबल आहे तिकडे रेल्वेने आम्ही जाऊ आणि बसचा प्रवास जरा कमीच करू. म्हणजे मी 99% आम्ही अवॉइड करू बसनी जाणं. आता पण ती गोळी घेतली म्हणून जरा शांत आणि डोका जड झालं, झोप झालं म्हणजे झोपलो आणि जरा आता शांत. आता एक्सप्रेस हायवेमध्ये काय नाही होत ॲक्च्युली, प्रॉब्लेम घाट्समध्ये होता जेव्हा टर्न करते ना गाडी इकडे तिकडे तेव्हा. तर हा आमचा रिव्ह्यू होता. अजून काय आम्हाला काय नाही वाटत, आता आम्ही ठीक आहोत. आणि फुल इन्फॉर्मेशन तुम्हाला हवी असेल हॉटेलबद्दल, कितीला काय पडतं, कसं स्वस्त जाऊ शकतं, तसं मी तुम्हाला रेट कार्ड दाखवलंच. असे खूप सर्व हॉटेल्स आहेत महाबळेश्वरमध्ये, तुम्ही बघू शकता. हा सुद्धा खूप चांगला आहे. रिव्ह्यू द्यायचा का सर्वांसोबत द्यायचा होता मला ॲक्च्युली, पूजा आणि अविनाशसोबत, पण आपण देऊया का. चला तुम्हाला रिव्ह्यू देतो. तो हॉटेल चांगला आहे, एकदम चांगला आहे. डिसिप्लिन हॉटेल म्हणू शकतो त्याला आणि व्हेज हॉटेल आहे. जर एक सर्वात यंग जनरेशनमध्ये सांगतो, जर तुम्हाला नॉनव्हेज लवर असाल ना तुम्ही, तर तुम्ही तो हॉटेल नाही प्रिफर करणार, कारण त्याच्यात व्हेज आहे सर्व. नॉनव्हेज खायला वाटतं आपल्याला, थंड आहे ना तिकडे, थंडीमध्ये तुम्हाला असं वाटणार की काहीतरी खाऊ खाऊ खाऊ, तर तुम्ही ह्या रिझनने हॉटेल प्रिफर नाही करणार. पण सेकंड रिझन मी तुम्हाला सांगू शकतो, जर तुमची फॅमिली तुम्हाला नेत आहे आणि जेवण पचणारं हवं तुम्हाला, की ते बोलतात ना डायजेस्ट होईल सर्वांनाच, आम्हाला असं नाही यंग जनरेशनला तर ओल्ड जनरेशनला पण, तर हा हॉटेल खूप छान आहे. जेवण बिवण सर्व चांगलं खूप टेस्टी आणि नेहमी रोज तिन्ही वेळी वेगवेगळं व्हरायटीज आहे तुमच्याकडे जेवणात. ब्रेकफास्टमध्ये, रात्रीच्या डिनरमध्ये, मग एक्स्ट्रा ते पाणीपुरी वगैरे पण ठेवतात रात्री. आम्हाला पॅकेज कितीला पडलं तुम्हाला सांगतो. कपल दोघांना 3 दिवस 3 रात्र आणि 4थ्या दिवशी चेकआउट, हे आम्हाला 16,440 रुपयाला पडला. मग तुम्ही डिवाइड करा. आणि हे ऑफरमध्ये नॉन सीझनला आम्ही गेलो, लक्षात ठेवा. आता 15 मे पासून हे सीझन होईल. हां ठीक आहे. मग त्यांची ऑफर जी आम्हाला 16,000 झाली, तीच ते लोक 20,000 घेतील. ठीक आहे. मग 20,000 घेतलं म्हणजे तुम्हीच हिशोब लावा. इन्क्लुडिंग फूड 16,440 मध्ये इन्क्लुडिंग ट्रॅव्हल मुंबई टू महाबळेश्वर, महाबळेश्वर टू मुंबई, इन्क्लुडिंग ऑल फूड. म्हणजे काहीच तुमचा खर्च होणार नाही. आणि फिरणं सुद्धा इन्क्लुडिंग. आता ते 2 ट्रिप त्यांनी केले ना, ते वेना लेक ते आम्हीच केलेलं. ते 2 गाड्या, ओल्ड महाबळेश्वर, पंचगणी आणि त्यानंतर प्रतापगड, हे 3 त्यांनी हॉटेलवाल्यांनी फिरवलं. आणि ते पण कसं, ते पण बस बिसने फिरलो ना आम्ही, कारमधून फिरलो, चांगलं AC कारने. अजून तुम्हाला एक सांगतो की महाबळेश्वरमध्ये तुम्ही म्हणाल की आम्हाला स्विमिंग पूलवाला रिसॉर्ट हवा, स्विमिंग पूलवाला रिसॉर्ट, पण तुम्हाला सांगू तुम्ही स्विमिंग पूलमध्ये जाणारच नाही. आणखी ऑलरेडी तिथे वातावरण गार आहे आणि खूप थंड, पाणी एकदम थंड, असं पाय पण टाकायला होणार नाही. आणि टाकलात ना आणि बाहेर निघाला तर सर्दीत होणार. आणि तुम्हाला म्हणतो आपण दोघं आम्ही दोघं ना इव्हिनिंगला हातबीत वॉश केले, तोंडबीत वॉश केलं आपण. त्यानंतर बेडवर आलो की आम्हाला थंडी भरली अक्षरशः, इतकं पाणी गार. एक सजेशन हॉटेलवाल्यांना, जे आम्ही हॉटेलमध्ये राहिलो त्यांनी, आय गेस हे डिफिकल्ट असतं, पण गरम पाण्याची सोय त्यांनी केलीच पाहिजे. त्यांच्याकडे गरम पाणी मॉर्निंग 6 पासून ते 10:30 पर्यंतच आहे, 10:30 AM पर्यंत. त्याच्या पुढे गरम पाणी येत नाही, सर्व साधा पाणी, थंड पाणी येतो. साधा नाही तर थंडच येतं, ते एक इम्प्रूव्हमेंट पाहिजे. सेकंड म्हणजे रूम सर्व्हिस फटाफट आली पाहिजे. पाणी मागवलं तर 2 तासांनी नाही आलं पाहिजे. तसं मला वाटतं की आपण एकदम मध्यरात्री पाणी मागवलेलं ना, म्हणजे इश्यू असेल किंवा काय, ते सेकंड तर नॉर्मल आहे. त्यांची सर्व्हिस एकदम छान आहे, तशी आहे सर्व्हिस खूप चांगली आहे, एकदम छान आहे. हॉटेल भेटेल, प्रिफर करू शकता तुम्ही ते. आणि त्याच्यापेक्षा पण चांगले काय असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आम्हालाही माहिती पडेल की अजून कुठे कुठे. आणि सेकंड थर्ड बेस्ट या पॉईंट काय होतं माहिती का, हा मार्केटपासून वॉकिंग 2 मिनिटांवर होतं, म्हणून तर आम्ही सारखं मार्केटला जायचो. आणि सगळं जवळ आहे तिथून, बस स्टँड सुद्धा आमच्या हॉटेलमधून, मार्केट सुद्धा.
महाबळेश्वर तर पोस्ट ऑफिसला बघितलं ना, आम्ही उतरलो होतो तिकडे, ते सुद्धा जवळ आहे. आणि कुठे तुम्हाला फिरायला वगैरे जायचं तर तिथून टॅक्सीज सुद्धा आहे, सगळं जवळ आहे. आणि टॅक्सीचे रेट्स पण मी तुम्हाला सांगितले होते, सर्व टॅक्सीचे रेट्स फिक्स आहे. किती पण बार्गेनिंग करायला गेलं तर कोणीही कमी करत नाही, शॉपवाले सुद्धा कमी करत नाही. पूर्ण त्यांची युनिटी आहे, तरी ते कमी नाही करत. आणि मुंबईपेक्षा शॉपिंग करायला गेलात म्हणजे आपण नॉर्मल जसं कपडे किंवा सँडल्स किंवा काही इन जनरल जे आपण घेतो तर थोडंसं महाग आहे कम्पेअर टू मुंबई किंवा कुठे. तुम्ही तिकडे महाबळेश्वरला या, फक्त स्ट्रॉबेरीज घ्यायला या, कारण तिकडे ते कसं डायरेक्ट फ्रेश येतं म्हणून. आणि हे सीझन नाही म्हणून, सीझन जेव्हा असतं तेव्हा ते 100 रुपीज किलोने विकतात आणि नॉन सीझन जसं आता आहे ते 200 रुपये किलोने विकतात. मिनिमम 160-180 रुपीज किलो आहे. अजून काय सांगू शकतो ट्रिपबद्दल तुम्हाला? अजून तुम्ही पण अशी ट्रिप करा तुमच्या फॅमिली सोबत. आणि नेक्स्ट टाइम तर मी ठरवलेलं आहे की मी मम्मीला, ताईला, बाबूला, जिजूला सर्वांना घेऊन मी येणार आहे इकडे. फक्त बसनी नाही. फक्त बसनी नाही, नॉन. आता तुम्ही विचाराल बस नाही मग दुसरी कोणती रूट आहे का? आहे. तिकडे यायला साताऱ्याला रेल्वे स्टेशनला उतरायला लागेल आणि साताऱ्यावरून 52 किलोमीटर का 54 किलोमीटर तो हॉटेल आहे. अजून पण तुमच्याकडे कोणतं चांगलं हॉटेल असेल तर ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा, मी सर्च करेल आणि मग फॅमिलीला तिकडे नेईल. पण कसं असं स्पेशियस पाहिजे, ग्रीनरी पाहिजे, वातावरण तर सर्वांचं सेमच आहे. खूप छान वाटलं, पॉझिटिव्ह रिस्पॉन्स. आणि अकॉर्डिंग टू मी ना असं रिसॉर्टच म्हणजे तुम्ही पण जर जाताय ना तर रिसॉर्टमध्ये बुकिंग करा, का कारण की त्यांची फॅसिलिटी भरपूर असते आणि फिरायला मिळतं आपल्याला. समजा रात्री कुठे नसेल तरी खाली तरी आपण फिरू शकतो. नाही एक लांब लचक बिल्डिंग 5 स्टार हॉटेल असेल, लांब लचक असेल, पण बाहेर फिरूच नाही शकत. तर आमच्या रिसॉर्टमध्ये इतका स्पेस होता फिरण्यासारखा आणि सगळीकडे वेगवेगळे असे स्पॉट्स वाटत होते आम्हाला, तर आम्हाला ते भरपूर आवडतं. जेवण पण एकदम डिसेंट, पचण्यासारखं जेवण बनवू शकतो. टेस्टी जेवण होतं. टेस्टी जेवण. अजून तुम्हाला काय सांगायचं? आता कोणता रस्ता आला तुम्हीच बघा बाहेर. पुणे मार्ग चालू आहे आता, नंतर लोणावळा येईल, नंतर मग आपलं मुंबई येणार. अजून जर्नीबद्दल काय आठवण म्हणजे आता काय सांगायचं राहिलं असेल तर तुमची कमेंट बघून आम्ही तुम्हाला उत्तर देऊ. पॅकेज तर आम्ही तुम्हाला सांगितलं आहे ना कितीला काय पडलं ते. अजून आणि एकदा असं कधीतरी असं फॅमिली सोबत किंवा कपल आहात तर तुम्ही जरा टाइम स्पेंड करा बाहेर जाऊन, एक फ्रेश म्हणजे खूप फ्रेश वाटतं. ते जाऊन आले असतील, आपणच लेट चाललोय. तुम्ही सर्व फिरला जे कोण नाही गेलेत अजूनपर्यंत किंवा न्यूली मॅरिड आहे किंवा जे काय, तर एकदा असं टाइम स्पेंड करून या, एकदम मस्त वाटतं. आणि मला मेमरी असते ती आपली. आणि हा तुम्ही विचाराल की स्वतःहून करून तुम्ही पैसे वाचवू शकता का? जर तुम्हाला हाच हॉटेल पाहिजे तर पॅकेज स्वस्त पडतो तुम्हाला. असं पर्टिक्युलर इंडिव्हिज्युअली गेला, जेवण बाहेरून हँडल केला तर तेवढेच पडणार किंवा महाग पडणार. आणि इंडिव्हिज्युअल मध्ये जाऊ शकतो असं नाही की नाही जाऊ शकत, पण ना मग तिथे सगळं तुम्हाला ऑर्गनाईज करत बसावं लागेल. टॅक्सी किंवा जेवण कुठे चांगलं आहे कुठे नाही ते पण आपल्याला माहिती. आणि पण एक सांगतो पॉझिटिव्हली की पॅकेज न जाता पण ना स्मार्टली तुम्ही पैसे कमी करू शकता. आहे तिकडे सर्व अवेलेबल, जेवण पण अवेलेबल, जेवण महाग पण आहे, स्वस्त पण आहे. ट्रॅव्हलिंग फिक्स आहे सर्वांचं, ट्रॅव्हलिंग जॉब फिक्स, ट्रॅव्हलिंगचे पैसे फिक्स आहेत. आणि हॉटेल पण आहेत. जर कमी फॅसिलिटीवाला गेलं तर तुम्ही 1000 रुपीज आय गेस, माहिती नाही पण थांबू शकता, मला असं वाटतंय. आपण थांबवू शकतो, पण तेच इथे प्रश्न येतो की ते हॉटेल कसं असेल, ते कसं फॅसिलिटी देणार आहे, काय आपल्याला इतकी आयडिया नाही. नसते. फक्त समजा कोण आता आलं त्यांना फक्त झोपायचं असेल आणि फिरायचंच असेल ना त्यांना हॉटेल बिटेलची रेल्वे नाही, त्यांना महाबळेश्वर फिरायचं असेल ना तर तुम्ही कमीच्या बोलतात ना स्मॉल रूममध्ये राहू शकता. जर AC नाही घेतलं तरी चालेल. गेस्ट हाऊस पण आहे तिथे. गेस्ट हाऊस आहेत, असे डॉर्मेंटरी बघायचं तुम्ही आहे का तिकडे तर तुम्ही बघू शकता. अजून काही इन्फॉर्मेशन असेल तर आम्ही नक्की शेअर करू तुमच्याशी. समोर आता समोर बघा तुम्हाला कोणतं तरी स्टेडियम दिसतोय. आता आम्ही कुठे आलो ते तुम्ही सांगा मला. पुण्याच्या इकडे कुठेतरी असेल. म्हणतात माझा ताई आणि मम्मीशी कॉलवरती बोलून झालं. मी एकदम गपचूप आणि शांत बसलेलो इकडे, न काय बॉडीची मुवमेंट करता. गपचूप कसं बसलं माहिती मी डिसेंट मुलासारखं असं बसलेलो इकडे फक्त बस टिकून. किती वाजलेत आता? 2:30 झालेले आहेत. आणि काजल आपली आराम करते आणि पूजा अविनाश पण पाठी झोपून गेले. टोल नाका आलेला आहे. टोल नाका का असते रे? टोल नकाचा टोल पडला.
लाईट लावूया जरा. काजल का असते माहिती काय, कारण ते आलं ना तेव्हा गाडी हल्ली तेव्हा मी पडलो खाली. तुम्ही बोली टोल नाक्याचा टोल आणला. अजून आमच्या गाडीला किती वेळ आहे काय माहिती. मॅप करून बघतो 3-4 तास असतील. स्ट्रॉबेरी किती वाजले आता? 3:20. त्या गाडीने हॉल्ट घेतला होता. 3:25 झाले. चला चला आता आमची गाडी मला वाटतं 5 वाजेपर्यंत पोहोचेल. आणि ती लालवाली मोठी बॅग व लालवाली. हां हां बरोबर. पोचलो का घरी? घरी पोचलो आपण. आता इथे आता इकडे कुठे उभे माहिती आहे काय? तुर्बे नाकाला उभे आहे. जरा प्लॅन चेंज झाला आमचा. आणि तो सरप्राईज आहे प्लॅन, तुम्हाला सांगणार नाही आम्ही. ओला उभे राहता येईल. आम्ही ओला बुक केली आहे, आता येईन ती. तुम लोग का हाय काय यार? काय यार मम्मी? मम्मी काय यार? देखो देखो बचपन का फोटो तो आहे. वाव मस्त केलंय. खूप छान आहे. हैप्पी मैरिज एनिवर्सरी। अच्छा लगा. थैंक यू। मस्त मस्त. मैं तो इधर ट्विंस है देखो, आता काय खरं नाही. महाबळेश्वर से आया है। देखो एक टोपी में बैठा है, एक तो नंगा ही बैठा है। अभी दोनों निकालने का है, देखो क्या वो सोचो। देखो हमने जो सपने में ट्विंस देखा था वो उधर लटक गया। अभी देखो तुझ्या इथे बघ. जरा केक का पण क्लॅप करूया आपण. झालं उडतो म्हणून. शॉर्टकट में उड़ा, शॉर्टकट में उड़ा। हॅपी अॅनिव्हर्सरी. आता तुम्ही म्हणाल की काजल कुठे आहे? तर काजल आता 5-7 दिवसासाठी बदलापूरला राहणार आहे. आता मी चालू घरी विक्रोळीला. बॅग इकडे आहे. चला आता इकडे आमची महाबळेश्वरची टूर संपलेली आहे. मला हेल्प मिळाली आहे, एक फ्री राईड. आता घरीच चाललो आहे. आता बघूया मम्मी कशी रिॲक्ट करते. बाबूला तर मला बघायचंच आहे. किती दिवस झाले बाबूला बघितलं नाही, बाबूला हातात घेतलं नाही. आलो आपल्या घरी. आता मी महाबळेश्वरहून आलो. महाबळेश्वर टूर संपलेली नाही आहे अजून, जोपर्यंत आपण त्यांना गिफ्ट देत नाही. ताईने मला सांगितलं तू किती टॅन झालेला आहे. सर्व टॅन झालेला आहे चांगलाच. तू एवढं झालं मग काजल झाली की नाही झाली? मग काजल पण झाली असेल टॅन. ती 9 झाली असेल, मी 8 झालो. आता आणलेलं आहे महाबळेश्वरची लस्सी. 1 लस्सी ताईला, 1 लस्सी मम्मीला, 1 लस्सी आमच्या भाई काकाला. आणि बाबू अजून खात नाही काय. बाकी सर्व गिफ्ट आहे. तुम्हाला दिसेल आता. मम्मी आहे रेडी होते, मग रेडी झाल्यावर तुम्हाला दिसेल. हे पिऊ दे त्यांना. माझ्या दोन्ही बाबूला मिस करले. ही माझी छोटी बाबू, ही जुने बाबू, ती नवीन बाबू. हा माझी बाबू कशी आहे? शहाणी बाबू झाली, झोपली. आता आमची बाबू जरा डिसेंट जरा कमी झालेली आहे. आणि तिची फिश आता एकदम नियमाने तिला देणं चालू आहे. माझी बाबू कशी तू? पप्पी दे, पप्पी दे. पप्पी दिली, पप्पी दिली, पप्पी दिली बाबूनी. बघा केवढी शहाणी बाबू आहे.
आली लगेच ताई हे झाली तिकडे घासायला लागली. नाही तुला बघत होती ती आतमधून. ही माझी बाबू आहे, माझे हँडशेक कर हँडशेक कर आता माझ्या बाबूला पण महाबळेश्वरला नेणार आहे. विचारलं मी कॅट अलाउड का? हा अलाउड आहे कॅट, फक्त पाण्यात नाही सोडायचं कॅटला. इकडे बघा काय काय आले. इकडे तुम्हाला कूलरचं येईल हवा जोरात. इकडे आणलेलं आहे मी महाबळेश्वरची स्ट्रॉबेरी, लाल लाल एकदम मस्त. हे बघा दाखवू काय नंतर बघूया आपण. इकडे हे आणलेलं आहे. इकडे हे गिफ्ट म्हणजे आमचं दोघांचं आहे, काजल आणि माझं, पण तुम्ही बघू शकता काय केलेलं आहे. एक आठवण म्हणून मम्मी तिकडे झोपलेली आहे आणि ताई इकडे, आणि एक ताई चालली बाहेर, आता दिसेल तुम्हाला. हे आणलेलं आहे. आणि काय आणलेलं आहे, आणि आम्ही आणलेलं आहे जेलीज, जेली पण खायला स्ट्रॉबेरी. आणि हे सर्व वड्या आणलेल्या आहे, सर्व मिक्स वड्या आहे, व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे मी सर्व वड्या. आणि काय बाकी आणलेलं आहे, हां ही एक गोष्ट आणलेली आहे मॅप्रोमधून आणलेलं आहे. हे त्याला मी म्हणलो की सर्वात चांगला काय आहे, तर त्यांनी म्हणलं हे सर्वात चांगला रनिंग ज्यूस आहे आमचा मोहितो. तर ते आम्ही आता म्हणजे असं ज्यूस घेतला ज्याच्यात दूधमध्ये नको टाकायला, कारण मम्मी दूध नाही पियत ना, ते लक्षात घेऊनच मी बोललो दूधचं नको. नाही तर दूध मम्मी पियत असते तर दूधचंच घेतलं तर, कारण आम्ही सर्व दूध पिणार आहे. तर मोहितो घेतलेला आहे. हे सर्व गोष्टी आणलेली आहे मी महाबळेश्वर टूरमधून. बाकी काय आहे, बाकी आणलेले आहेत मी ओले कपडे आणि धुवायचे कपडे, बाकी एकदम मस्त. आणि शूज बीज पण पूर्ण ताई, जे व्हाईट शूज होते ना, व्हाईट शूज फक्त बघ कसे झाले ते आता त्याला. हा त्याला पण भारी काम झालं ना, मस्त एकदम मस्त दिसत होते. अजून काय आणलंय, अजून काय आहे, हा अजून एक वस्तू आणलेली आहे मी, हॉटेलचा साबण. एक चुकून राहिला तो, नाही तर मी हॉटेलचा काय घेत नाही. हा माहिती कुठून आला, काजलनी ठेवला. एवढे ताई. पण आम्ही आमचा स्वतःचा साबण नेला होता, स्वतःचा शॅम्पू नेला होता, कारण एवढ्याशाने होत नाही त्या अंगाबिंग पुसायला. शॅम्पू पण 1 रुपयाचा दिला होता त्यांनी, परत देतात रिफिल करतात. हां ते आम्हाला म्हणजे असे 10-12 देतात ते हातात, पण ते कसं मोठा वापरायची सवय ना, म्हणून आम्ही आमचं एक डेटॉल घेऊन गेलो होतो आणि शॅम्पू घेऊन गेलो होतो. अजून काय आणलं, अजून काय नाही, सर्व नवीन कपडे जुळे झालेले आहेत. टोपी ही महाबळेश्वरला टोपी 150-100 रुपयाला आहे, तर मी विक्रोलीमधून 30 रुपयाला घेतली टोपी फक्त. तुम्ही पण घेऊ शकता. ऑलरेडी पैकुटच घेऊन जायची, कारण हे सर्वांना तिकडे घालायला आवडतं. म्हणजे थंड असं पण ऊन असतं, तर मला माहितीच नाही पडलं टॅन कसं झालो मी, कारण उन्हात फिरत होतो आम्ही आणि थंड उन्हात फिरत होतो. तर तुम्ही हे घेऊन जावं. ॲक्च्युली तुम्ही सर्व ऑलरेडी फिरलेले आहेत, मला माहिती आहे. आम्हीच लय लेट गेलेलो आहे झालं. आणि मग लस्सी आणली. लस्सी बघा पिऊन झालेली आहे सर्व, खोका ठेवलेला आहे फक्त तुम्हाला दाखवायला. चला आता मस्त पैकी झोपूया. हे खोलू पण तुम्ही खोला ना, तुम्हाला नाही बघायचं. माझे एक्सप्रेशन घ्या, तुमचे एक्सप्रेशन आले पाहिजे ना. आता खोल ना.